नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता 9वी गणित भाग 1 घटक 6वा अर्थनियोजन फायनान्शियल प्लॅनिंग हे प्रकरण आपण पाहत होतो. आयकर आकारणी या ठिकाणी कशी केली जाते. आयकराची आकारणी उत्पन्नावर होत असलेल्या उत्पन्नाचे विविध काही स्रोत आहेत. ते मुख्य 5 आहेत. त्यामध्ये पहिला आहे पगाराद्वारे मिळणारे उत्पन्न, दुसरा आहे घर मिळकतीतून मिळणारे उत्पन्न, तिसरा आहे धंदा आणि व्यवसायातून मिळणारे उत्पन्न, चौथा आहे भांडवली नफ्यातून कॅपिटल गेन यातून मिळणारं उत्पन्न आणि पाचवा इतर स्रोतापासून मिळणारं उत्पन्न. या ठिकाणी पगारदार व्यक्तीच्या आयकर गणनेसाठी काही महत्त्वाची बाब आहेत. आयकराचे गणन करण्यासाठी एकूण वार्षिक उत्पन्न विचारात घेतले जाते. आयकर अधिनियमाच्या 80C, 80D, 80G इत्यादी कलमांना अनुसरून एकूण वार्षिक उत्पन्नातून काय वजावट मिळते. ही वजावट करून उरलेल्या उत्पन्नाला करपात्र उत्पन्न म्हणतात. आयकराची आकारणी या उत्पन्नावरच केली जाते. आता कर आकारणीचे नियम काही वेळा बदलले जातात, म्हणून प्रत्यक्ष कर आकारणी करताना अद्ययावत नियम माहीत असणं गरजेचं आहे. करपात्र उत्पन्नापैकी ठराविक मर्यादेपर्यंतच्या रकमेवर कर आकारला जात नाही. या रकमेस करपात्र उत्पन्नातील मूळ सवलत म्हणतात किंवा मूळ सवलत रक्कम म्हणतात. आता शेतकऱ्यांना शेतमालाच्या उत्पन्नावर आयकरातून सूट असते. आयकर कलम 80G अन्वये पंतप्रधान मदत निधी असेल, मुख्यमंत्री मदत निधी असेल किंवा मान्यताप्राप्त संस्थांना देणग्या दिल्यास आयकरातून 100% सूट मिळते. या ठिकाणी पूरबाधित एखादं क्षेत्र असेल, महापुरानं पिकांचे नासाडे झाले असेल, भूकंपग्रस्त एखादा भाग असेल, त्या भागामध्ये हानी झाली असेल, मालमत्तेची असेल, जीवितहानी असेल, अशा वेळेला तिथल्या लोकांच्या मदतीसाठी पंतप्रधान निधी असेल, मुख्यमंत्री निधी असेल किंवा धर्मादाय आयुक्त यांच्या संस्थेकडे ज्यांच्या नोंदी आहेत अशा संस्थांमध्ये देणग्या दिल्यास ते सुद्धा 100% आपल्याला आयकरातून सूट मिळते. 80D या कलमान्वये आरोग्यासाठीचा विमा हप्त्यावर सूट दिली जाते. सामान्यतः एकूण गुंतवणुकीवर 80C कलमान्वये विविध प्रकारच्या गुंतवणुकीपैकी जास्तीत जास्त 1.5 लाखापर्यंत वजावट मिळते. आता 17-18चा जो अर्थसंकल्प आहे, ज्यांची वार्षिक उत्पन्नातून वजावट दाखवता येते, अशा काही महत्त्वाच्या बाबी गुंतवणुकी खालील आहेत. विविध नियमानुसार वार्षिक उत्पन्नातून वजावट, त्यामध्ये आरोग्य विमा आहे, शैक्षणिक शुल्क 2 मुलाकरिता आहे, लोक भविष्य निर्वाह निधी PPF आहे, गृह कर्ज आहे मुद्दल, म्युच्युअल फंड आहे, जनरल प्रॉव्हिडंट फंड आहे GPF, मुलीसाठी असलेली सुकन्या समृद्धी योजना आहे 1.5 लाखापर्यंत, 5 वर्षाकरता पोस्टातील केलेली गुंतवणूक असेल, राष्ट्रीय बचत प्रमाणपत्र असेल, जीवन विमा लाईफ इन्शुरन्स पॉलिसी असेल LIP, आरोग्य विमा असेल. आता करदात्याच्या वयानुसार आयकराचं दर प्रत्येक वर्षीच्या अर्थसंकल्पात ठरवले जातात. आता 60 वर्षापर्यंतच्या ज्या व्यक्ती आहेत, करपात्र उत्पन्नाचे टप्पे रुपयात आहेत. प्राप्तिकर आयकर आहे, शिक्षण उपकर आहे, माध्यमिक उच्च शिक्षण उपकर आहे, 2.5 लाखापर्यंत करमुक्त आहे. करमुक्त शिक्षण उपकरसुद्धा आणि माध्यमिक उच्च शिक्षण उपकरसुद्धा करमुक्त आहे 2.5 लाखापर्यंत. पण 1 रुपया जरी जास्त झाला तर 2,50,001 म्हणजे 2.5 लाख 1 ते 5 लाखापर्यंत 5% करपात्र उत्पन्न वजा 2.5 लाख यावर 5%. आयकराच्या 2%, आयकराचे 1% हे शिक्षण उपकर आणि माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण उपकर आहेत. त्यानंतर 5,01,000 ते 10 लाखापर्यंत 12,500 अधिक 20% करपात्र उत्पन्न वजा 5 लाख यावर, हे तर 5 लाखापर्यंत सवलत आहे म्हणून वजा 5 लाख यावर 20%. शिक्षण उपकर आयकराचे 20% आणि माध्यमिक आणि उच्च शिक्षण उपकर आहे तो आयकराचे 1%. ओके. आणि 10 लाखापेक्षा जास्त असेल तर करपात्र उत्पन्न आयकर आहे तो 1,12,500 अधिक 30% म्हणजे करपात्र उत्पन्न 10 लाख यावर. आयकराच्या 2% शिक्षण उपकर आणि माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण उपकर आहे तो आयकराच्या 1% आहे, 1%. ओके. अशा पद्धतीने वार्षिक उत्पन्न 50 लाख ते 1 कोटी रुपयाच्या दरम्यान असणाऱ्या आयकराच्या 10% सरचार्ज आणि वार्षिक उत्पन्न 1 कोटी रुपयाहून अधिक असणाऱ्या आयकराच्या 15% सरचार्ज आहे. ओके. त्यानंतर ज्येष्ठ नागरिक वय वर्ष 60 ते 80 पर्यंत करपात्र उत्पन्न टप्पे रुपयात, प्राप्तिकर, आयकर, शिक्षण उपकर, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण उपकर. या ठिकाणी 3 लाखापर्यंत ज्येष्ठ नागरिकाला म्हणजे 60 ते 80 वर्षपर्यंत
असे ज्येष्ठ नागरिक करमुक्त उत्पन्न आहे, हे करमुक्त आहे. शिक्षण उपकर हा सुद्धा उच्च माध्यमिक शिक्षण उपकर आहे, तो करमुक्त आहे. 3,01,000 ते 5,00,000पर्यंत 5% करपात्र उत्पन्न वजा 3,00,000 यावर आयकराच्या 2% शिक्षण उपकर आणि माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण उपकर या ठिकाणी आयकराच्या 1%. त्यानंतर 5,01,000 ते 10,00,000 यामध्ये 10,000 रुपये अधिक 20% करपात्र उत्पन्न वजा 5,00,000 यावर आयकराचे 2% शिक्षण उपकर आणि आयकराचे 1% माध्यमिक आणि उच्च शिक्षण उपकर आहे. आणि 10 लाखापेक्षा अधिक असेल तर 1,10,000 अगोदरच वजावाट अधिक 30% करपात्र उत्पन्न वजा 10,00,000 यावर आयकराच्या 2% शिक्षण उपकर आहे आणि आयकराच्या 1% माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण उपकर आहे. ओके. वार्षिक उत्पन्न 50 लाख रुपये ते 1 कोटी रुपयाच्या दरम्यान असणाऱ्या आयकराच्या 10% सरचार्ज आणि वार्षिक उत्पन्न 1 कोटी रुपयाहून अधिक असणाऱ्या आयकराच्या 15% सरचार्ज. Computation of income tax as income tax is a tax levied on income. It is necessary to know about the different sources of income. There are 5 main heads of income: income from salary, income from home or property, income from business or profession, income from capital gain, income from other sources. Important consideration for computing the income tax payable by a salaried employee: the total annual income, gross total income, is taken into account for in calculation the tax payable. According to the sections 80C, 80D, 80G, etc. of the Income Tax Act, some deductions can be availed from the total annual income. The amount remaining after these deductions are made is called taxable income. Okay, income tax is levied on this taxable income. Every year the rules of computing income tax are changed. Hence, it is important to know the latest rules when actually calculating the tax payable. Okay, no tax is levied up to the certain limit of taxable income. This is called the basic exemption limit. Okay, farmer income from agricultural product is exempt from taxation under section 80G of IT Act. Donation to the Prime Minister Relief Fund, Chief Minister Relief Fund, and certain other donations recognized to institutes organized are exempt from taxation. Okay. Under section 80D, installments of premium for health insurance are exempt from taxation. Generally, the maximum permissible deduction to various kinds of saving under section 80C is Rs 1,50,000. Okay. Here deductions from annual income according to various rules. Here health insurance, here tuition fee for 2 children, public provident fund PPF, housing loan, principal, mutual fund, general provident fund GPF, Sukanya Samruddhi scheme for girls, rupees 1.5 lakhs. Okay, investment in the post department for 5 years, National Savings Certificate Scheme NSC, life insurance policy LIP. Okay, these are deductions from annual income according to various rules. The tax rates according to age of taxpayers are fixed in each year's budget. Samples of table showing tax rates for different income slabs are given below. Here taxable income slabs in rupees, income tax, education cess, secondary and higher education cess. Up to 2,50,000 rupees, income tax nil, education cess nil, secondary and higher secondary cess nil. Here taxable income slab 2,50,000 1 to 5 lakh
5% on taxable income minus 2,50,000. Okay, here up to 2,50,000 nil. Therefore, education says 2% of income and secondary and higher education says 1% of income tax. Okay, here slab 5 lakh 1 to 10 lakh. Here rupees 12,500 plus 20% on taxable income minus 5 lakh. Okay, here slab is up to 5 lakh, therefore minus 5 lakh. And education says 2% of income tax, secondary and higher secondary says 1% of income tax. Okay, then more than 10 lakh, first rupees 1,12,500 plus 30% on taxable income minus 10 lakh. Okay, 2% of income tax here education says, and secondary and higher education says 1% of income. Okay, surcharge equal to 10% income tax payable by individual having an annual income of 50 lakh to 1 crore rupees, and 50% of income tax by individuals having an annual income greater than 1 crore rupees. Okay, here senior citizens age 60 to 80 years. Okay, taxable income slab in rupees, income tax education says, secondary and higher education says. Up to 3 lakh, income tax nil, education says nil, secondary and higher education says nil. 3 lakh 1 to 5 lakh, 5% on taxable income minus 3 lakh. Okay, why? Here up to 3 lakh nil. Education says 2% of income tax, secondary and higher education says 1% of income tax. Then 5 lakh slab, 5 lakh to 10 lakh, rupees 10 lakh plus 20% on taxable income minus 5 lakh. Here education says 2% of income tax, and secondary and higher education says 1% of income tax. Okay, more than 10 lakh, here rupees 1 lakh 10,000 plus 30% on taxable income minus 10 lakh. Here education says 2% of income tax, and secondary and higher education says 1% of income tax. Okay, here surcharge equal to 10% of income tax payable by individuals having an annual income of 50 lakh to 1 crore rupees, and 50% of income tax by individuals having an annual income greater than 1 crore rupees. ओके, अशा पद्धतीने हा व्हिडिओ आपण जरूर लाईक करा आणि आपल्या विद्यार्थ्यांना शेअर करून त्यांच्या गुणवत्ता वाढीचा प्रयत्न करा. धन्यवाद.